हॅलो एव्हरीवन, आज आपण मका आणि मुरमुऱ्याचा चिवडा बघणार आहोत। तेल गरम झाल्यानंतर मका अशा प्रकारे तळून घ्यायचा आहे आणि मुरमुऱ्यामध्ये टाकायचा आहे। इथे सगळा मका तळून झालेला आहे। खोबरं, तांबूस रंग येईपर्यंत खोबरं तळून घ्यायचं आहे। त्यानंतर शेंगदाणे, शेंगदाण्याचा कलर ही तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि खोबरं आणि शेंगदाणे हे बारीक गॅसवरच तळून घ्यायचं आहे।
भाजकी डाळ, फोडणीसाठी बारीक कापलेला लसूण किंवा लसूण ठेचूनही घ्यायचा आहे. त्यानंतर मिरची, कढीपत्ता, बारीक गॅसवरच ही फोडणी तयार करायची आहे. थोडीशी हळद, आता ही फोडणी चिवड्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि चिवडा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं गार झाल्यानंतर एका प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता.